सगळं बाजूला चहा वगैरे, पण आमचा डायनिंग टेबल तुम्हाला दाखवते. हा बघा, हा अय्या, हा लांब लचक, हा बघा. आणि एक वैशिष्ट्य सांगते तुम्हाला दुधीच्या फुलांच्या, इतकं बरं वाटतं ना बघून, आनंद होतो, आनंद. हे बघा व्यवस्थित अशी फोडणी झाले आता करून. तर जेवण आपलं रेडी झालंय ताईनं आणि मी आता इथे वाढायला घेतलंय. आणि हे समोर तुळशीचं झाड बघा, झाडच म्हणेन मी, झालंय बघा केवढं, किती मजबूत झालं ना झाडाप्रमाणे. आकार बघ कसा आलाय. हां, आणि इतकं बियाणे इथं पडले ना तुळशीचं, जिकडे तिकडे तुळशी तुळशी. हा बघा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, आता वाजलेत 4:30. असे एक 15 ते 20 मिनटं आराम केला आणि आता बाहेर येऊन बसले. खूप गरम होते घरामध्ये, तर इथे येऊन बसते ना, खूप बरं वाटलं. छान असा ना, म्हणजे जास्त असं जोरात नाही, पण असं हलका हलका वारा येते. म्हणजे जरा बसून बसून म्हटलं निरीक्षण करूया, घरातली थोडीफार कामं आटपायचे. म्हणजे संध्याकाळचं असतं ना ते. भाग्या शेरू इथे बसले होते माझ्या जोडीला, ते गेले फिरायला. म्हटलं जाऊ दे, एक राऊंड मार एक थोड्या वेळाने. तर आता सगळ्यात आधी चहा प्यायचा आणि मग आपल्या संध्याकाळच्या रुटीनला सुरुवात करायची. हे बघा दोघं जण आले एक राऊंड मारून, हा शेरू आणि हा बघा हा भाग्या. जसा मी दरवाजा खोलला ना मगाशी, तसे दोघं जण गेले फिरायला. म्हटलं जाऊ दे, ते पण कंटाळतात घरामध्ये ना. लवकर आले आज 5 मिनिटात. कुठे गेलं बाळा? बोललो तर काय भाऊ आवाजाला आता येतील. हां, तू ते डोळ्यात काहीतरी गेले वाटतं शेरूच्या बघ. फूल आहे, फूल का काहीतरी गेले. काय आहे? फूल आहे ना, पाकळी फुलाची. म्हणजे पिवळं पिवळं म्हटलं काय दिसतंय ते. ह्याची फुलं, ती ह्याची काय त्याला म्हणतात, सोनतळीची. कुठे एवढं घुसलेलं तरी रानामध्ये? दा पाणी पिजा, दा दा घरात जाऊन पाणी पिजाय. बघा किती हापतात ते बघा दोघं जण. हां, कशाला जायचं उन्हात अनातनं. तर हा बघा, हा आमचा संध्याकाळचा चहा. चहासोबत बिस्किटं. कुठली बिस्किट आहे ते? क्रॅकजॅक? नाही नाही, ते सगळं बाजूला चहा वगैरे, पण आमचा डायनिंग टेबल तुम्हाला दाखवते. हा बघा, हा आमचा डायनिंग टेबल, हा कट्टा. पण कुणालच्या बाबाने म्हटलं बाहेर घेऊन या, आपण चहाचा कट्टा. डायनिंग टेबल आपण बोलतो, टेबल चहा पियाचा कट्टा. आणि हे जोडीला हे आमचं छोटंसं गार्डन. तर तिकडे आपल्याला थोड्या वेळाने जायचं आहे. तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे थोड्या वेळाने. जरासं ऊन आहे ना, कमी होऊ दे. तो फुलपाखरूला काळ्या रंगाचा. आता ह्या दोघांना बिस्किट देते, पण त्यांना बिस्किट नाही खायचे, आम्हाला आवडत नाही बिस्किट ना. बिस्किट नको ना, खातोय वाटतं. जर या ये शेरू, ये धर. नको आहे शेरूला. शेरू आता पहिल्यासारखा हवरेगिरी नाही करत ना आता, पण नाही आता मोठा झाला म्हणून. म्हणजे पहिला कसं खूप असं काय बघितलं ना का नुसतं खायला हे करायचं काही पण. आणि आता हल्ली एक मला वाटतं 5-6 दिवस झाले बघते ना, त्याचं वागणं एकदम चेंज झालेलं आहे. म्हणजे असं खाण्यापिण्याचं पण जास्त असं हवरेपणा नसतो, काही नाही ना, खूप बदल झाला ना त्यामध्ये. तर हे बघा, चहा पिऊन झालो आणि आता जरा तिकडे कुणालच्या बाबांना काहीतरी वस्तू मला दाखवतात आणि मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, हे आपलं टोमॅटोचं रोप एकच राहिले हो, बाकी सगळी रोपं आपली गेली. पण त्याला टॅमॅटो बघा छोटे छोटेसे धरलेली आहेत आता. हे बघा इथे दिसत आहेत. आणि हा बघा मागे आला, या इथे या, चला. तर इथे ना एक आपली वेल रुजली होती. कसली? आता कुठला सीझन आहे सांगा बघू तुम्ही? चिबूड. तर कुणालच्या बाबांना सकाळी बघून गेले, तर मला दाखवत होता. या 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 मागणं या. आमच्या शेरूरी माग्या पण आलेत, अडचण नाही तिला. गच्चड आहे, गच्चड. वेल बघ कसली ही पसरले, बाप रे. ही आपली पपई आहे ना, हे बघा इथे आहे आपल्या मागच्या इथे. काय हिरवी हिरवी गार आहे ना नुसती वेल ही. ही बघा पानं तर बघा ह्या वेलीची, हां कशी हिरवी गार. त्याला काही खत पाणी नाही, काय केलेलं काय नाही. चला रे पुढं बा दोघांनी. आणि आपले चिबुडी तर धरलेले आहेत. म्हणजे माहीतच नाही आम्हाला इथं धरले आहेत म्हणून. तर कुणाला जेव्हा सकाळी साफसफाई करत होतो ना इथे, तेव्हा त्यांनी बघितलं की तिकडे फळ धरलेलं आहे. तेव्हा बघू दे.
अय्या हा लांब लचक हा बघा. जर बघा हात साईडला कर जरासं. हा बघा दिसलं. किती धरलेत? अजून एक खायचे कुठेतरी छोटा. म्हणजे एक 2-3 फळं बघा धरलेली आहेत. मी म्हणून इथली आता वेळ साफ नाही केली नाही तर घाण साफ करत होतो ना. त्यांनी सोडून दिलं बोलत. आणि वेलाची वाढत आहे ना. हे बघा हे वर चढत चाललंय ती. एवढं सगळं आपोआप कशा रुजलेल्या आहेत. बियाणं उडतं ना खायचं. हां तेव्हाच वाटतं. जिकडे तिकडे चिबूडच्या वेलीनं रुजलेल्या आहेत हा. आणि म्हणजे अशा आम्ही लावलेल्या नाही त्या आपोआप रुजल्या आहेत त्या. आणि ते कुणालच्या बाबाने घेतलंय साफसफाई करायला. हे घे कटर हवा होता ना. ते तो कंटोला काढून घे. कुठं आहे तो बघ. थांब जरा आवडशील. किती गच्छड आहे ते गच्छड. हे उडवायचं. हे बघा हे हा शेवणीचं झाड आहे ना. हे हा पाला काढून टाकायचं. केवढी सावली धरले पण ना त्याने. किती साफ करतो तरी पण आपलं ते पाणी पडलं का वाढतच जाते. काय करायचं हळूहळू. तरी बऱ्यापैकी झालंय ना साफ. किती झालं तिथे बघ किती मस्त झालं. भारंग तयार झालं. भारंग काढायला पाहिजे. मस्त कोळी पानं दिसतात समोर ती बघ. कुठे काटलं ते. चला जरा असं हे करून घेतो. नाही तर मागच्या एका व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं होतं दुधीला पिशव्या लावताना कुणालचे बाबा. आणि तुम्ही बघा ह्या पिशव्या आपोआप फाटलेल्या आहेत. आम्ही काही नाही केलेलं आहे. बघा जशी त्यांची लांबी वाढली ना तशा त्या पिशव्या पण आपोआप फाटल्या आणि ती त्यातून बाहेर आली. आत्ता बघितलं आम्हाला एवढं हसायला आलं ना. हे बघा आणि ही पिशवी आहे ना ही आणि छोटे ही मला वाटतं त्यानं दवाचं पाणी जमा झालेलं म्हणून कुणालच्या बाबांनी त्याला होल मारला. एक खाली असं काळं झालं दिसतं. ऐकलं का? ते होल मारलाय ना. नाही काय नाही किती खाली झालं. खोल वरून वरती गाठ अशीच मारली नाही. तिला काही गाठ पुढे का जोरात मारली. दुधीची वाढ कशी पटापट होते ना. आता वाढेल ती. आता तिला काय होते काय कुठे काढ म्हणजे खालच्या साईडला बस डाग नाही ते फुलाच आहे. हा मला वाटलं डाग आहे का काय. आणि तुम्हाला मी आता दाखवते पडवळ छानपैकी तयार झालेलं आहे. त्याआधी तुम्हाला अजून एक दुधी दाखवते. हे बघा इथे ना आडवी झोपले बघा इथे. ही बघा मस्त इतका छान भर आले ना. पडवळ जायला होईल का इकडनं. ती बघा समोर पडवळ दिसते तुम्हाला. ती बघा इथे जवळून दाखवता. 1 मिनिट थांबा. बारीक पाहिजे तिला. बारीक म्हणजे काय काढायला त्यांना म्हटलं जरा आता पुढच्या टायमाला मांडव जरा थोडंसं आपल्या हाईटच्या थोडंसं वर घाला. आणि ही बघा ही पडवळ सूर्याची किरणं बघा ना कशी येतात. ती कशी बघा लांब लचक झाली. ती एकदम सरळ ना स्ट्रेट एकदम. आता खाली जमिनीवर गेली की वाकडी होईल ती. हां नाही इथे वाकडी झाली ना थोडीशी. ही काय दिसते ना. इतकं बरं वाटतं ना बघून. आनंद होतो आनंद. भरपूर आपल्या किचन गार्डनमध्ये सगळं तयार झालेलं आहे. आता हळूहळू शिराळी पण धरतील आता. ही बघा ही छोटीशी दुधीची फुलं आता जी आली होती तेवढी सगळी तयार झाले. आणि एक दुधी आम्ही ठेवलेली आहे बियाण्यासाठी. तुम्हाला मी दाखवते. ही बघा इथेच आहे. हे बघा समोर ही बघा ही दिसते. ती बियाण्यासाठी ठेवली आहे नारळाच्या इकडे आहे ना ती. म्हणून ती एक साईडला ना म्हणून काढली नाही आहे. मग ती मस्त झालं छान वाटते. सगळी कुणालच्या बाबांची मेहनत आहे. अजून 4 निघतील ना दुधी. 4-5 निघतील अजून. नंतर पुढे आता गोंधळ झाला ना इथे. हा गोंधळ जरा बाहेर झाला ना. हां फळं वरती येतील. फुलं नवीन वर आली ना. हां धरतील. अच्छा. हां सर्व गोंधळ झाला ना इथे. ते अशी वेली असल्या का ते एकमेकांमध्ये गुंततात. काय पण करतो ना ते होतात तसं. सगळं पाहिजे बरोबर. चला जरा बाहेर पडते इकडनं. ही बघा ही शिराळ्याची फुलं म्हणजेच दोडक्याची पिवळ्या रंगाची. आणि एक वैशिष्ट्य सांगते तुम्हाला दुधीच्या फुलांच्या. ही बघा ही सफेद आहे ना ही दुधीची फुलं आहेत. आणि ही फुलं संध्याकाळच्या वेळेसच फुलणार. म्हणजे दिवस मावळायला येईल ना त्यावेळेस ही फुलं फुलतात. आणि ही आपली पडवळची फुलं. ही पण बघा कशी अजून फुललेली नाहीत. खूप सुंदर फुलं आत्ताची ते ना बाहेर येत आहेत. चला तुम्हाला भोपळा पण दाखवते. कुणालच्या बाबा म्हणतात बघ भोपळा बघ. हा बघा असा हिरवा गार मोठं आलं ना भरपूर. भोपळ्याची वाढ कशी पटापट होते. जरा साईडला कर ना ती पान साईडला कर. स्पष्ट त्यांना हे बघा. एकच धरलं ना आता. ठरतील ते आता येईल.
हा ठीक आहे, जरा इकडेच राहिलं. फिरून फिरून गरमी झाली बा. आणि दिवस बघा मावळायला आलाय. पक्ष्यांचा किलबिलाट ते बघा, वर आभाळ बघा कसं. हां काय काय दिलं, कुठनं काढला. आणि ही बघा, ही अशी पडलेली लाकडं गोळा करतोय सकाळी चुलीसाठी. हे अशी पटकन जळतात ना. आणि बरीचशी काटला वगैरे पण काढली शोधून. हा बघा, हा पिकलेला आता मिळाले 2-3. चला घरात, आता घरातला आवरूया. संध्याकाळचे झाडू बिडू काढायचे. गरमी खूप होते ना. पावसाला की उन्हाला काही कळत नाही. उन्हाळा आहे, उन्हाळा चालू आहे. चला गरम व्हायला लागलं. तर ताईंनो संध्याकाळचं सर्व आटपल्यानंतर आता मी जेवणाला सुरुवात केली. तर इथे मी की नाही ह्याची चटणीची तयारी करते. तुरीची डाळ घेतली आणि सुक्या मिरच्या आहे त्या जरा भाजून घेते चटणीसाठी. स्लो गॅस करते ना, त्याने ना जळून जाईल. इथे ठेवलं दूध गरम करत. आणि हे बघा, हे आपलं घरी तयार केलेलं पीठ. डोसा, इडली, उत्तप्पा ह्याच्यापासून काही पण बनवू शकतो. तुम्ही समजून गेला असाल आज मी काय बनवते. तर इडली सांबार आणि चटणी. ही चटणी की नाही मी बऱ्याच वेळा तुमच्याशी शेअर केलेली आहे. जर का रेसिपी लिंक बघते मी आणि देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर आज की नाही साऊथ इंडियन खाण्याची इच्छा झाली माझी. हे खास सर्व माझ्यासाठी आज मी करणार आहे. म्हणजे घरात आमच्या आवडतंच. तर सांबार रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते झटपट. खूप टेस्टी, आंबट गोड तिखट असं मस्त असं कॉम्बिनेशन छान लागतं. आणि हे जे सांबार आहे ना, कुणालच्या बाबांना मला भरपूर असं आवडतं. आणि एक वस्तू त्यात कमी आहे, म्हणजे कोथिंबीर माझ्याकडे संपलेली आहे दुपारी. त्याच्यामुळे बिना कोथिंबीरचं सांबार मी करणार आहे, पण टेस्टी बनणार आहे. तर बाकीचं सगळं जे आहे ना माझं मी आवरून घेते आणि पटापट तुम्हाला म्हणजे झटपट तुम्हाला सांबारची रेसिपी दाखवते माझ्या पद्धतीने. तर सांबारसाठी साहित्य तुम्हाला मी दाखवते. ही बघा, ही तुरीची डाळ घेतली आणि डाळीचं प्रमाण बघा कमी आहे. म्हणजे असं घट्ट नाही करणार आहे मी, थोडीशी पातळ, थोडासा पातळ, सॉरी सांबारला. दुधी घेतलं आहे. हा थोडासा गूळ घेतलेला आहे. टोमॅटो, कांदा, चिंच, कढीपत्ता आणि हा बघा हा सांबारचा मसाला आहे. आणि कापले बघा कसं जाड जाड कांदा बघा, असे कटिंग करून असे तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे हे कसे फोडणीमध्ये नाही घालायचे, डायरेक्ट डाळ फोडणी घातली का मग वरून टाकणार आहे मी. चला पटकन करूया. तर कढईमध्ये बघा मी तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये राई टाकते. राई टाकून झाल्यानंतर हिंग, नंतर हा कढीपत्ता, गॅस आहे ना स्लो करायचा, आणि जिरं. हे जरा व्यवस्थित परतून घेते आणि त्यात मग टाकते थोडासा तिखट मसाला आपल्या चवीप्रमाणे. हा टाकते सांबार मसाला. असे व्यवस्थित जरा परतून घ्यायचे 1 मिनिट आणि डाळ टाकते आता. हे बघा व्यवस्थित अशी फोडणी झाली आता करून. आता सगळ्या भाज्या वगैरे आहेत ना, टोमॅटो, कांदा, हे पहिला आधी गूळ टाकते. खरं म्हणतं हे ना सांबार आहे ना मी डायरेक्ट कुकरमध्ये करणार होती, पण कुकरमध्ये वाघ्या आणि चेरू यांच्यासाठी भात लावला ना, म्हणून मग मी कढईमध्ये फोडणी घालते आणि आता भात झाल्यानंतर ते कुकरमध्ये टाकणार आहे. हे सगळं बघा टाकलं आहे, चिंच वगैरे सगळं टाकलं आहे. आता हे व्यवस्थित जरा मिक्स करून घेते. आता मी त्यात टाकते हळद. आता आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आता पाणी टाकते. आता अजून पाणी टाकायचं. आता हे सगळं ना बघा कुकर इथे ठेवलेलं आहे मी, या कुकरमध्ये हे सगळं मी टाकते. हे बघा सांबार ना आपलं कुकरमध्ये टाकलं आहे मी. आणि ह्यात 1-2 वस्तू अजून हव्या होत्या, म्हणजे शेंगाची शेंग बघा असं ते, परत भोपळा. पण माझ्या घरात ज्या वस्तू होत्या त्या वस्तूंपासूनच मी हे सांबार बघा तयार होतं आणि एकदम टेस्टी बनणार आहे हे मात्र 100%. आता ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या ना मी करून घेते झाकण लावून. हे बघा, तर आपल्या कुकरच्या की नाही 2 शिट्ट्या झाल्या आहेत. तोपर्यंत इथे मी चटणी बनवून ना ती फोडणीला घालून घेतलेली आहे.
राई जिरं कढीपत्ता, नाही जिरं नाही, राई कढीपत्ता आणि उडदाची डाळ. आणि हे बघा इथे आपलं म्हणजे इडली पण तयार झालेली आहे. हे अजून गरम आहे, जर का वाटलं तर एखाद म्हणजे समजा 2 डिशमध्ये अजून बनवता येईल. 2 शिट्या झाल्यात, अजून 2 शिट्या झाल्या का सांबार पण आपलं रेडी. मग तर जेवण आपलं रेडी झालं आहे टाईम. आणि मी आता इथे वाढायला घेतलं आहे. सांबार आहे ना, गरम आहे, गरम. छान असं सांबार, चटणी आणि इडली. कुणालच्या बाबाने म्हणजे सुरुवात पण केली जेवायला. मस्त त्यांची चटणी एक इडली खाल्ली तिखट तिखट. आता सांबार काय तिखट झाली चटणी, मस्त तिखट चटणी झाली, झणझणीत मस्त झाली, छान झाली. म्हणजे कुणाला आवडेल मग चटणी. चटणी तिखट लागते ना कोणाला. सांबार आमच्याकडे की नाही भरपूर आवडतं. साऊथ इडली हे काय ही डिश तू घेणार आहेस? ती मी घेईन. चमचा घे, चमचा. इडली आणि सांबार इडली काम करशील काय दोनच दे मला इडली. ह्याच्यात ठेव मला लागेल. लागणार मला परत ते सांबार. शेरूधार दर्या शेरूला दे. तर शेरू आणि वाघ्या ते पण इडली खातात बघा. म्हणजे वाघ्याला दिली ना, तो घेऊन बघा तिकडे गेला. त्यांचं चालू आहे सांबार. बघा टेस्ट करून आपण सांबारची रेसिपी दाखवली ना, असं आमचं छानच बनतं. पण तरी पण त्या शेंग कमी आहे ना, शेंग कमी आहे. आणि काय बरं, कोथिंबीर, भोपळा. एक नंबर झाला, मस्त. हो ना, छान आहे. कुणाच्या बाबांना हे सांबार आहे ना, हे भरपूर आवडतं. म्हणजे समजा ना, एक म्हणजे ते नुसते पितात पण ना, म्हणजे एक वाटी असं पिऊन पण त्यांना आवडतं. कुणाल दा फॅन चालू कर. जा, कुणाला गरमी झाली. दा फॅन चालू कर. खूप गरमी होते ताई, खूप खूप. काही लिमिटच नाही त्या गरमीचं. दे त्याला जराशी दे. मागे धर, बसा खाली. तर पुन्हा फॅन चालू कर. जा चला आता ह्यांना जेवू दे फटाफट, गरमी जाम होते. बघा हे खातात बघा दोघं जण. हातात दे, तोंडात. त्यांना इथे बाऊल त्यांचे ठेवलेले आहेत, तरी पण ते काढून आहे ना जमिनीवरतीच घेतात. तर किचन बघा सर्व आवरून झालेलं आहे. फक्त आता हे खजुरात नाही डब्यामध्ये टाकायचे आहेत. खिडकी बंद करायचे, पण गरमी इतके होते ना, त्याच्यामुळे खिडकी उघडी ठेवलेली आहे. नाहीतर ना भांडी वगैरे घासायला खूप त्रास होतो. आणि आज भांड्याचा खटारा बघा, हे असं आमच्याकडे नेहमी असतं. त्याच्यामुळे काही विशेष नाही. लादी पण पुसून झाली बघा, थोडीशी ओली आहे. आणि तुम्हाला सांगते वाघ्या आणि शेरू ते बघा मग असे ना इथे झोपले होते किचनमध्ये, आणि एकदम गाढ झोपलेले आहेत. म्हणजे कधी आज जेवतोय आणि कधी झोपतोय असं त्यांचं झालं होतं. कुणाच्या बघा हे बघा कसे गाढ झोपलेत. आज ना खूप दमलेत, खूप दमलेत. हे बघा त्यांना अजिबात त्यांना शुद्ध नाही आहे. हा बघा वाघ्या झोप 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 झोप. मग अशी मी भांडी कसं होती ना, तिथेच दोघं जण गार झाले होते किचनमध्येच. तर कुणालच्या बाबांना म्हटलं त्यांचं अंथरूण घाला, त्यांना बाहेर येऊन झोपू देत. आणि ते किचनमध्ये कसं भांडी बिणी घासताना पाणी उडतं ना, बघ कसं बस आळत देते बघ बघ. झोपले बिचारे. तर आता फक्त माझं थोडंसं आवरायचं बाकी आहे. म्हणजे ब्रश करायचं आहे, कपडे चेंज करायचे आहेत आणि हातपाय धुवायचेत आणि मग झोपायचं. तर असं आपलं संध्याकाळचं बघा रुटीन असतं. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा कमेंट करून. खूप छान झालं होतं सांबार. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.